आम्ही पण प्रयत्न केलं होतं. तेव्हा मानलेल्या गेल्यानंतर खरोखरच आज मी सांगू इच्छितो, ज्यावेळी आम्हाला पंचायतीचे पंच भेटले त्यावेळी आम्ही आंदोलन केले होते. काही संघटना युवनायक असू दे, विश्व परिषद दलित महासंघ असू दे, त्यामध्ये आपल्याला पंच भेटलेले आहे. अगोदर पंच भेटले होते फक्त मेंबर म्हणून. त्याच्यानंतर आम्ही पंचासाठी आंदोलन 2 दिवस केलं. ते बाबासाहेबांच्या जवळचे कार्यकर्ते होते त्यामुळे पंच होऊ शकले. आणि डेप्युटी पंच झाले, सरपंच झाले, झेडपी झाले. पण मी एकच विनंती तुम्हाला करतो, कुठल्याही पक्षात राहा, ते बीजेपी असो, काँग्रेस असो, त्याच्या एमपी असो, प्रत्येक पंचाने आणि प्रत्येक कार्यकर्त्यांनी समाजाची जाणीव ठेवायला पाहिजे. मी आहे तो बाबासाहेबांमुळे, पंच झाले ते बाबासाहेबांमुळे, पंच झाले ते संविधानामुळे. हे विसरून चालणार नाही. आपल्याला अगोदर समाज, नंतर पॉलिटिकल. आज समाजापासून दूर जायचं नाही, बाकीचे सर्व एक होता. आज आपला हा विचार सुद्धा आला. आज हा विचार येण्याचं कारण एवढंच आहे, या विचार येण्याचं कारण आहे शिवाजी महाराजांचे विचार, डॉक्टर बाबासाहेबांचे विचार, गौतम बुद्धांचे विचार. आपल्यात कोणाचा विरोध नाही. आपण समाज कार्य करताना मी पंचांना पण सांगू इच्छितो, त्यात पंच उपस्थित आहे. आपल्यात पंच आहे, बरीच नावं घेतो. काही आपले पंच ऍक्टिव्ह आहे. त्यात आपल्याकडे गोरगावचा दिवाकर आहे, हेमान आहे, मुकुंद असणार, दिलीप वीर असणार, आपला दुसरा वीर आहे. त्यांना पण एवढे सांगू इच्छितो, आज पॉलिटिकल तुम्ही कुठल्याही पक्षात झाला, आज समाजाकडे विसर पडायचे नाही. आपण आता सोशल काम करायला पाहिजे. नाही तर आपण आपलं घर, आपले फॅमिली चालवणार, आपण कुठे समाजात काम करायला पाहिजे. आपला एक अगोदर या पेडणे तालुक्याचा पण सिद्धेश पेडणेकर पण आहे. मी एवढे जास्त काय बोलत नाही, पण एवढे मी सांगतो. आणि आज इथं उपस्थित आहे तर माझ्या दृष्टिकोनाकडे 100पैकी 75% कार्यकर्ते इथे उपस्थित आहे. आणि विचारावर बसलेले सर्वच मी कार्यकर्त्यांना अभिनंदन करतो. या गावाला सपोर्ट करणारा यांचा पण अभिनंदन करतो. आमच्या ह्या खाली बसलेले उपस्थित आमचे पत्रकार बंधू आहे, गवंडी आहे, कळंकर आणि चारी आहे, त्यांचा पण अभिनंदन करतो. त्यांच्या पुढे येण्याचा एक माध्यमातून त्याच्याने खरोखरच आवाज उठवला. आणि याच्यापुढे मी त्यांना विनंती करतो, असाच हा आवाज पुढे घेऊन जाणार. मी माझे 2 शब्द सांगतो.